वेळेच्या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी शिर्डी विमानतळावर काही वेळापूर्वी आगमन झालं होतं आणि आता शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ते एकंदरीतच परिस्थितीची पाहणी करत आहेत. त्यांच्याबरोबर अंबादास दानवे आहेत, खासदार संजय राऊत आहेत. मागच्या वेळेस यांचं सरकार होतं, अतिशय शेतकरी सुखी होता, अतिशय आनंदी होता. तो अरे माझे पीक येऊ शकत नाही, बागायत नाही, त्याला सोयाबीन फक्त हिरवा होईल, परंतु पीक कोणत्या प्रकारचे येणार नाही, जनावर चारा नाही, काही ठीक आहे, पीक हे पुन्हा येऊ शकत नाही. किती पाऊस होते पुन्हा ही बाजरी आता सोगायला ही बाजरी 3 महिन्यामध्ये शेतकऱ्याची जी परिस्थिती आता आत्महत्याच्या प्रयत्नामध्ये शेतकरी उतरलेला आहे. पहिल्यापासून जवळ आता दुबत केली पहिल्या पीक विमा उतरवला, पण आता साहेब त्यांनी लवकर लवकर पंचनामे करावे, कारण कसं आता हे जर पीक जळून जर गेलं उडून जर गेलं पंचनामे कसेच करणार, कारण हे जे लोक म्हणजे पीक नाही रोटा मारणार, पीक समस्या आहे ना उभे जळलेले त्याने आमच्या लोक शासकीय बँकेचं 15 लाख रुपये कर्ज आहे आणि आम्ही पेरण्या केल्या, सोयाबीन वाया गेली आमची, डाळिंबाचा बाग आहे तोही वाया गेला आणि आमची तुम्ही आता आमच्या बांधावर आले, खूप खूप धन्यवाद साहेब, आम्हाला न्याय द्या. मॅडम धन्यवाद वगैरे घ्यायला आलो नाही, सरकार तुमच्या दारी आलं की नाही आलं? आलं साहेब, याच गावात मागं शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला आणि साहेब आम्ही त्या गावचे सरपंच आहे, बघा आमचे 7.5 कोटी रुपये त्यांच्याकडं सर, एवढा खर्च त्या शासन आपल्या दारी कार्यक्रमावर झाला, पण आमचे 7.5 कोटी रुपये द्यायला साहेब त्यांच्याकडे पैसे नाही, म्हणून आम्ही इथे ना ते पण निवेदन द्यायला आलो साहेब या दौऱ्यानिमित्त, 7.5 कोटी आणि आम्ही मागील कित्येक वर्ष म्हणून फॉलो केलो. आमच्या काकडी जे इथं विमानतळ आहे शिर्डी विमानतळ, त्या विमानतळाकडे हा थकीत कर आमच्या काकडी मल्ला रोडी ग्रामपंचायतचा. पण आमचे 7.5 कोटी रुपये द्यायला किती शेतकऱ्यांचे नाही साहेब, ग्रामपंचायतचा कर हा डायरेक्ट, म्हणजे तो जर कर आपल्या ग्रामपंचायत खाली बसला होता. आता एक सांगा, या निमित्ताने हा ग्रामपंचायतीचा कर हाईक झाला, शेतकऱ्याची त्यावेळेला काय जमीन वगैरे घेतली, ते सगळे पैसे दिले गेले. हो, त्या टायमाला कवडी मॉल भावामध्ये जमीन घेतल्या गेली, आम्हाला सांगितलं गेलं तुमच्या मुलं नोकरी लावू, तुमचा गाव स्मार्ट करू, गावात रस्ते करू, स्ट्रीट लाईट करू, काही केलं नाही साहेब. आम्ही 1.5 एकर जमीन कवडी मॉल भावात देऊन आमचे मुलं कमीत कमी शेती सुशस्थित बेरोजगार आज गावामध्ये हिंडत आहे साहेब, आम्हाला कुठल्या नाही आणि हे विमानतळ बाहेरचे मुलं कामाला घेतात. आम्ही जर तिथं जर मागणी मांडायला गेलो, आम्ही जर मुलं घेऊन गेलो ना सर, म्हणजे मी खरं मला सांगा चांगलं किती फोटो काढतो सांगा, आपल्या दारी आलं तेव्हा नेमकं तुम्हाला काय मिळालं, खरं चांगलं असेल तर मी उपाशी गेले त्या गावचे सरपंच आम्हाला पुढारी आम्हाला भेटून नाही दिला, पण आम्हालाच आम्हाला सरपंचाला भेटून नाही दिला. जाईल कसं जाणार आहे तू पुढारी खाली का पुढारी सगळे घेणार Thank you.
आम्ही परवा इथे राऊंड मारला, मी जिल्हा प्रमुख आहे, यांचं म्हणणं आहे की शासनाने सरसकट पैसे दिले पाहिजे. आणि सध्या ते काकडी गावामध्ये आहेत, ज्या ठिकाणी काही दिवसांपूर्वी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम झालेला होता. तिथल्या शेतकऱ्यांच्या व्यथा ते ऐकून घेत आहेत. पंचनामे फार त्रास होतो, शासनाने सरसकट मदत करावी. आता तुम्ही पंचनामे सुरू केले म्हणतात, ठीक आहे, मी तुम्हाला काय आरोपी नाही करत. आता पाऊस सुरू झाला तर ही नुकसान भरपाई तुम्ही घेणार की नाही घेणार? कारण नुसतं पाऊस आलं की दुष्काळ कुठे? नुकसान ऑलरेडी झालेलं आहे सर. नुकसान झालेलं आहे म्हणजे आता पाऊस आला तरी ही नुकसान भरपाई काय होणार? झाली पाहिजे म्हणजे तुम्हाला सरकारकडून मिळालं पाहिजे. बरोबर सर. आताचा पाऊस हा चाऱ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. बरोबर ना? तो आता पाऊस नाही पडला तर तो पण निर्माण होईल. खूप आहे. आपण चला सध्या या भागामध्ये चाऱ्याचा आणि पाणी टंचाई असा मोठा प्रश्न आहे. आणि या संदर्भात उद्धव ठाकरे सध्या शेतकऱ्यांबरोबर बोलतात. काकडी ग्रामपंचायतीचा जो कर थकलेला आहे, जर तो कर परत ग्रामपंचायतीला मिळाला तर गावाचा विकास होईल अशी व्यथा तिथल्या सरपंचांनी मांडली आहे. आणि हे याच व्यथा घेऊन सगळे या भागातले शेतकरी सध्या उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी आलेत. स्वतः उद्धव ठाकरे त्यांच्या बांधावर पोहोचलेत. काय नेमकी या भागाची दुष्काळग्रस्त भागाची परिस्थिती आहे? पावसानं बरीच मोठी ओढ दिली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर सध्या मोठा प्रश्न आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई तर आहेच, मात्र गुरांच्या चाऱ्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. सध्या ज्या या भागामध्ये फळबागांचं मोठं उत्पादन असतं, शेतीचं जे मोठं पिकं येतात ते सगळीच वाया गेल्याचं सांगतात शेतकरी. दुबार पेरणीसुद्धा वाया गेल्याची व्यथा शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. आणि उद्धव ठाकरे यांना पिकं दाखवली जातात, कशा प्रकारे हे पीक आता वाया गेलेलं आहे. शेतकऱ्यांच्या या सगळ्या व्यथा पाहण्यासाठी उद्धव ठाकरे आता बांधावर उतरलेत आणि अहमदनगरमधल्या दुष्काळग्रस्त भागाचा ते दौरा करणार आहेत. शिर्डीजवळच्या काकडी गावातल्या ग्रामस्थांशी सध्या उद्धव ठाकरे बोलत आहेत. सध्या कोपरगावमधल्या काकडी ग्रामस्थांबरोबर उद्धव ठाकरे यांचा संवाद चालू आहे. या संपूर्ण भागामध्ये पावसानं ओढ दिली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची पिकं तर वाया गेलीच आहे. दुबार पेरणीसुद्धा वाया गेली. आता कितीही पाऊस झाला तरी ही पिकं पुन्हा येऊ शकणार नाही, तशा व्यथा शेतकरी मांडतात. आणि त्याचबरोबर काकडी ग्रामस्थांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा इथल्या सरपंचांनी पुढे केलेला आहे. एवढा मोठा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होऊन सुद्धा त्याचा फायदा इथल्या शेतकऱ्यांना होत नाही. एवढं मोठं शिर्डी विमानतळ होऊन सुद्धा इथल्या तरुणांना, गावातल्या तरुणांना नोकरी मिळत नाही आहे, अशा प्रकारच्या तक्रारी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केलेल्या आहेत. आता उद्धव ठाकरे या सगळ्याची दखल घेऊन कशा प्रकारे हा प्रश्न सरकारसमोर मांडतात आणि काय नेमकी टीका करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर उद्धव ठाकरे यांचा हा अहमदनगर जिल्हा दौरा आता सुरू झालेला आहे. काही वेळापूर्वी शिर्डी विमानतळावर त्यांचं आगमन झालं आणि लगेचच त्यांनी काकडी या गावामधल्या गावकऱ्यांबरोबर त्यांनी संवाद साधला, तिथल्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. याच गावामध्ये भव्य दिव्य असा शासन आपल्या दारी हा शासनाचा कार्यक्रम काही दिवसांपूर्वी झालेला होता आणि अनेक लाभार्थ्यांना अनेक योजनांचा लाभ कसा देता येईल या संदर्भात शासनानं काय काय पावलं उचलेत हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मात्र गावकऱ्यांच्या व्यथा काही वेगळ्याच आहेत आणि त्याच व्यथा हे गावकरी उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडतात. आता उद्धव ठाकरे यांच्या या अहमदनगर जिल्हा दौऱ्यामध्ये आणि पुढे कुठकुठल्या गावांमध्ये ते जात आहेत आणि तिथल्या गावकऱ्यांशी काय नेमका सगळा संवाद साधतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थातच उद्धव ठाकरे जेव्हा हा दौरा उरकतील आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलतील त्यावेळी काय नेमकं त्यांना दिसलं या संदर्भात ते निश्चितच टीका करतील, भाष्य करतील आणि याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. शेतकऱ्यांनी आज उद्धव ठाकरेंकडे आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. कोपरगावच्या शेतकऱ्यांबरोबर त्यांनी संवाद साधलाय. आम्हाला न्याय मिळवून द्या, शेतकऱ्यांनी ठाकरेंकडे मागणी केली आहे, आपली व्यथा मांडली आहे. समृद्धी प्रकल्पग्रस्तांनी ठाकरेंकडे व्यथा मांडली.
आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास.